सागर स्वीट्स विद्या विकास सर्कल गंगापुर रोड नाशिक या ठिकाणी आरोपी याने रतन पुनादी चौधरी यांच्या शॉप मधील ऑफिसच्या मोकळ्या गॅलरीतून आत प्रवेश करून कोणत्यातरी हत्याराने ऑफिसच्या दरवाजाचे लॅश लॉक उचकटून तोडून आत प्रवेश करून त्यांच्या ऑफिसमध्ये लाकडी टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले अंदाजे 15 लाख रुपये रोख रक्कम त्यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इरादाने घरफोडी करून चोरी करून नेली म्हणून अज्ञात विरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून पुढील तपास गंगापूर पोलीस करत आहे. या प्रसंगी घटनास्थळी पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, सहाय्यक आयुक्त दीपाली खन्ना, क्राईम ब्रांच सहाय्यक आयुक्त वसंत मोरे, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज शेख, गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध टीमने पाहणी केली. यांच्यासाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.